Good evening, everyone. Please put your present in the chat box. Is my screen visible to you? Okay. Tell me whose exams have been started. First unit test. Okay. Nidhi. Today was the first day, Nidhi. Okay. Which paper was there? Science one. Okay. How many lessons were there for your science one? Okay. Only two. Fine. Second lesson is done. Okay. And others, आशिती पार 24 ऑगस्टला. ओके. किती लेसन्स आहेत सायन्सचे? आयुष, लेसन्स किती आहेत? 1 आणि 3. ओके. मानसी, तुझी एक्झाम झाली? फर्स्ट युनिट टेस्ट? ओके. त्याचाच रिझल्ट होता का आज? ओके. सो व्हॉट अबाउट द रिझल्ट्स? हाऊ मच यू गॉट इन सायन्स? 20. ओके. 20 मार्क्सचा पेपर होता. 6 out of 20, right? Okay. So what about the 4 marks? What happened? Diagram of what? Which diagram? NaCl, I didn't get you from the second lesson, right? Dry cell. Cell wala diagram. Yes, Nancy, this is from which lesson? Okay, the Lina ma'am has done with second lesson. Is she? Complete झाला का second lesson? आपण तुमच्या फर्स्ट लेसनचा जो काही पार्ट राहिलाय तोच कंप्लीट करूया. ओके. ओके. Nancy from lesson number 5. Okay. चला बघू. We were stuck to these equations of motion using graphical method आणि त्यानंतर आपला क्लासच झाला नाही. येस, राईट. तर आपण आजपासून सुरुवात करूया. We will complete this in today's session आणि नेक्स्ट लेक्चर पासून न्यू लेसन स्टार्ट करूया आपण. So Newton studied motion of an object and gave a set of 3 equations of motion. न्यूटनने काय केलं? गतीचा अभ्यास केला आणि त्याच्यानुसार 3 इक्वेशन्स तयार केले, 3 समीकरण मांडली. These relate the displacement, velocity, acceleration and time of an object moving along a straight line. मग या कशा कशाशी रिलेटेड होती ही समीकरणे? या इक्वेशनचा कोणाकोणाशी संबंध होता? फर्स्ट इज डिस्प्लेसमेंट म्हणजे विस्थापन, एक्सलरेशन वेग, टाइम वेळ. ओके. सॉरी, वेलॉसिटी वेग, एक्सलरेशन त्वरण आणि टाइम वेळ. And the object was moving along a straight line.
ती जी वस्तू होती ती एका एका सरळ रेषेत गतिमान होती. ओके. Suppose an object is in motion along a straight line with initial velocity small u. It contains a final velocity v. Wait. I think we have no. And in time, a small t due to acceleration a, its displacement is s. The three equation of motion can be written as. जर आपण असं समजलं की एक वस्तू सुरुवातीला u या वेगाने सरळ रेषेत गतिमान आहे, ती t या वेळेमध्ये a या एक्सलरेशन या त्वरणामुळे अंतिम वेग v फायनल वेलॉसिटी v पर्यंत पोहोचते आणि तिचं जे डिस्प्लेसमेंट आहे तिचे जे विस्थापन आहे ते s एवढं असतं. तर आपण तीन इक्वेशन्स अशा मांडू शकतो. v इज इक्वल टू u प्लस at. दिस इज रिलेशन बिटवीन वेलॉसिटी अँड टाइम. ओके. v इज इक्वल टू u प्लस at. वेग आणि काळ यांच्याबद्दलची ही इक्वेशन आहे, समीकरण आहे. s is equal to ut plus half at square. This is the relation between displacement and time. म्हणजेच हे दुसरं समीकरण आहे विस्थापन आणि काल यांच्या बाबतचं. And v square is equal to u square plus 2as. This is a relation between displacement and velocity. आणि हे विस्थापन आणि वेग यांच्यातील संबंध दर्शवत आहे. So let us try to obtain this equation by graphical method. आता ग्राफच्या माध्यमातून आपल्याला ह्या इक्वेशन पर्यंत पोहोचायचं आहे. इक्वेशन आपल्याला कशासाठी देतात? पुन्हा त्या इक्वेशन आपल्याला व्हेरीफाय करून त्यांना सॉल्व्ह करून दाखवायचं असतं. दॅट्स वाय इक्वेशन्स आर ऍडेड. राईट. मग आता आपण पहिली जी इक्वेशन आहे तिला प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करूया. येस, बघा इथे काय दिलंय. इक्वेशन डिस्क्रायबिंग द रिलेशन बिटवीन वेलॉसिटी अँड टाइम. वेलॉसिटी अँड टाइम म्हणजे वेग आणि काळ यांच्या संबंधीचं हे इक्वेशन आहे. इथे तुम्हाला एक फिगर दिलेली आहे. ग्राफ इज गिवन time versus velocity. Okay. So figure 1.9 shows the change in velocity with time of a uniformly accelerated object. The object starts from point D in the graph with velocity u. बघा, ही जी वस्तू आहे तिने डी पासून सुरुवात केली आणि डी पासून सुरुवात करताना तिचा वेग, तिची वेलॉसिटी आहे स्मॉल यू. इट्स वेलॉसिटी कीप्स इन्क्रीजिंग अँड आफ्टर टाइम टी. पण टी या वेळेनंतर तिची वेलॉसिटी इन्क्रीज होऊन ती बी या पॉइंट पर्यंत पोहोचलेली आपल्याला ग्राफ मध्ये दिसत आहे. येस, ऑब्झर्व्ड. सगळ्यांना ग्राफ समजला तो? एखादी वस्तू तिच्या यू या वेलॉसिटी पासून चालू होते आणि तिचा पॉइंट आहे डी, कॅपिटल डी या पॉइंट पासून ती सुरू होते आणि पुढे टी या वेळेनंतर आपल्याला ती कॅपिटल बी या पॉइंट वर गेलेली दिसत आहे. ओके. त्यानंतर पहा, मग आपल्याला काय दिलेलं आहे? द इनिशियल वेलॉसिटी ऑफ ऑब्जेक्ट स्मॉल यू कशी काढायची? ओ डी. ओके. हा स्टार्टिंग पॉइंट आहे आणि इथे डी वर पोहोचलेली आहे, त्यामुळे ओडी इज द इनिशियल वेलॉसिटी. फायनल वेलॉसिटी पुन्हा ओ पासून सुरुवात करा आणि सी पर्यंत जा. बी बी ला छेदणारा आपण जर एक लाईन काढली ओ ओ या लाईनवर, तर तिथे आपण एक फायनल वेलॉसिटीचा पॉइंट घेऊ शकतो स्मॉल व्ही, जे अंतर आपण कॅल्क्युलेट करणार ओ आणि सी इतकं. अँड टाइम टी इज ओ ई. किती वेळ लागलेला? ओ ई इतका वेळ लागला. मग एक्सलरेशन ए इज इक्वल टू चेंज इन वेलॉसिटी अपॉन टाइम म्हणजे वेगातील बदल भागिले काळ. सो फायनल वेलॉसिटी मायनस इनिशियल वेलॉसिटी अपॉन टाइम. ओके. सो फायनल वेलॉसिटी आहे आपली, फायनल वेलॉसिटी म्हणजे अंतिम वेग आपण कॅल्क्युलेट केलाय ओ सी. आणि त्याला आपण कशात त्याच्यातून आपण वजा करणार इनिशियल वेलॉसिटी म्हणजे सुरुवातीचा वेग, तो होता आपला ओ डी इतका आणि त्याला आपण डिवाइड करणार टाइमने. सो टाइम आपला इथे दिलेला आहे स्मॉल टी. ओके. अंडरस्टूड? इथपर्यंत सगळ्यांना समजलं? येस, इज इट बिंग अंडरस्टूड?
नाव CD इज इक्वल टू AT. पहिली इक्वेशन आहे यामधली आपली CD. CD हे अंदर CD इज इक्वल टू AT. AT, A is acceleration, त्वरण, T is time taken. Okay. So OC minus OD is equal to CD. OC minus OD is equal to CD. कसं काढलं हे? See, A is acceleration over here आणि हा T time taken. ओके, त्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करून OC minus OD is equal to CD आलं. आता काय करायचं बघ. ड्रॉ अ लाईन पॅरलल टू वाय एक्सिस पासिंग थ्रू बी. आता बी मधून जाणारी आणि वाय एक्सिस ला पॅरलल असणारी एक लाईन ड्रॉ करायची आहे. दिस विल क्रॉस द एक्स ऍक्सिस इन ई. आणि ही ड्रॉ केलेली लाईन बीई आहे ती एक्स ऍक्सिस ला ई या पॉइंटवर जाऊन छेदेल. ड्रॉ अ लाईन पॅरलल टू एक्स ऍक्सिस पासिंग थ्रू डी. आता डी ला पण डी मधून जाणारी पण एक पॅरलल लाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे. नाव दिस विल क्रॉस द बीई ऍट ए. आणि ती बीई या रेषेला इथे जो ए हा पॉइंट आहे ए इथे टच नाही होत आहे त्या एला ते तिथे जाऊन मिळेल. ओके. सो आपण बी या बिंदूतून वाय अक्षराला समांतर एक रेषा काढली. ती एक्स अक्षाला ई या बिंदूत छेदते आणि डी या बिंदूतून एक्स अक्षाला समांतर रेषा काढली. ती बी या रेषेला ए बिंदूत छेदते. ओके. नाव फ्रॉम द ग्राफ आलेखावरून आपण हे काढू शकतो बीई इज इक्वल टू एबी प्लस एई. राईट. बीई ही पूर्ण रेषा एबी आणि ए ला ऍड केल्यावर मिळणार आपल्याला. तिथे दिलेलंच आहे ग्राफ मध्ये आपल्या समोर. सो स्मॉल व्ही इज इक्वल टू सीडी प्लस ओडी. आपल्या पहिल्या इक्वेशन मध्ये आपल्याला काय माहिती आहे? स्मॉल व्ही इज इक्वल टू सीडी प्लस ओडी अँड एबी इज इक्वल टू सीडी अँड ए इज इक्वल टू ओडी. ओके. एबी आणि सीडी हे समान आहेत आणि ए आणि ओडी हे पण समान आहेत. सो V इज इक्वल टू AT प्लस U. मग इक्वेशन 1 वरून आपण असं काढू शकतो V इज इक्वल टू AT प्लस U and hence V is equal to U plus AT. This is the first equation of motion. This is how you have to prove all the three equations of motion. Okay, पहिली इक्वेशन समजली. Equation of motion first is being understood. गतीविषयीचं पहिलं समीकरण V इज इक्वल टू U प्लस टी. गॉट. सेकंड प्रूव्ह करण्याचा प्रयत्न कराल का? सेकंड इक्वेशन काय आहे तुमची? S इज इक्वल टू UT प्लस हाफ AT स्क्वेअर. S इज इक्वल टू UT प्लस हाफ AT स्क्वेअर. Will you try? Yes? Can you? ओके. प्रूव्ह करा आणि मला बुक शो करा. चला बी फास्ट. ट्राय टू प्रूव्ह द सेकंड वन. सेकंड इक्वेशन आहे तुमची गतीविषयीचं तुमचं दुसरं समीकरण आहे S इज इक्वल टू UT प्लस हाफ AT स्क्वेअर. इथे S म्हणजे तुमचं कापलेलं अंतर. ओके. द डिस्टन्स ट्रॅव्हल. A इज ऍक्सलरेशन त्वरण. T इज टाइम रिक्वायर्ड फॉर द सेम. आणि U आहे तुमची इनिशियल वेलॉसिटी. म्हणजेच पूर्ण अंतर कापलेलं कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला UT प्लस हाफ AT स्क्वेअर करावा लागणार. चला डू इट अँड शो मी द बुक्स.
बी फास्ट, आपल्याकडे वेळ नाहीये, आपल्याला आज लेसन कम्प्लीट करायचं आहे. व्हॉट यू हॅव टू डू फॉर दिस, काय करावं लागणार तुम्हाला? जो काही स्क्वेअर तयार झाला ना आपल्या ग्राफ मध्ये, तुमच्या टेक्स्टबुक मध्ये असणार ग्राफ, ओके. त्या ग्राफ मध्ये जो काही स्क्वेअर तयार झाला आहे, यू हॅव टू फाइंड एरिया ऑफ दॅट स्क्वेअर. त्याचा जो एरिया आहे तोच आपल्याला आपलं झालेलं विस्थापन, डिस्प्लेसमेंट काढून देणार. म्हणजे या एरियामध्ये एक रेक्टँगल येतो तर एक ट्रायंगल येतो, एक आयत येतो आणि एक त्रिकोण येतो. मग त्या दोघांचं तुम्हाला एरिया काढायचा आहे, त्या दोघांचं क्षेत्रफळ काढायचं आहे आणि तुमची इक्वेशन प्रूव्ह होणार. डू इट फास्ट. कंप्लीट झाल्यावर चॅटबॉक्स मध्ये लिहा. डू इट फास्ट. As many of you are done with the exams, so I think you should know how to calculate this one. Done. सेकंड इक्वेशन सॉल्व करताय ना तुम्ही? चला पटापट, बी फास्ट.
Okay, Mansi is done. Others, S is equal to UT plus half AT square find out केलं सगळ्यांनी. Okay. So we will see your third equation. आपण third equation find out करणार आहोत. So what is your third equation? B square is equal to U square plus 2AS. Okay. So see, we have seen that from graph in figure 1.9, we can determine the distance covered by the object in time T for the area of the quadrangle DOEB, and DOEB is a trapezium. So we can use the formula for its area. तुम्ही काय केलं आता? तुम्ही जो काही समलंब चौकोन आहे त्याच्या सूत्राचा वापर करून S काढलं. राईट? येस. मगाच्या इक्वेशन मध्ये तुम्ही या दोघांचा एरिया काढला. सॉरी, DOEB याचा क्षेत्रफळ काढलं. सो या इक्वेशन मध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा. S इज इक्वल टू ट्रॅपेझियम DOEB. S म्हणजे समलंब चौकोन DOEB चे क्षेत्रफळ. सो S इज इक्वल टू हाफ इंटू सम ऑफ लेंग्थ ऑफ पॅरलल साइड. ज्या समांतर बाजू आहेत त्यांची बेरीज and then distance between the parallel sides. समांतर बाजूंमधील लंब अंतर. मग काय आहे ते? सी, काय सांगितलं आपल्याला? S इज इक्वल टू, आपल्याला फॉर्म्युला लिहायचा हाफ इंटू जो काही ट्रॅपेझियम आहे त्याचा एरिया. सो ज्या काही पॅरलल बाजू आहेत त्यांच्या लांबींची बेरीज, समांतर बाजूंची बेरीज. मग त्या कोणत्या आहेत? OD प्लस BE. ओके. आणि त्याला मल्टिप्लाय करणार आपण समांतर बाजूंमधील जे काही लंब अंतर होतं, द पॅरलल डिस्टन्स होता त्याच्याने. सो इट विल बी OE. But we already know that OD is U, small u, and BE is V, and OE is time taken by the same, right? So we will rewrite it as, therefore S is equal to half into, इथे OD U आहे, BE V आहे आणि OE T आहे. So you will write U plus V into T. अंडरस्टूड? इथपर्यंत सगळ्यांना समजलं थर्ड इक्वेशन मध्ये? येस. लिहायचं आहे माझ्यासोबत इक्वेशन, माझ्यासोबत लिहा. ओके, चला. नाव, but we know acceleration A is equal to V minus U upon T, final velocity minus initial velocity upon T, right? We know that A is equal to V minus U upon T. Therefore, T is equal to, मग आता T काढायचं असेल तर याला आपण काय करणार? क्रॉस मल्टिप्लाय करणार. म्हणून T काढताना काय येणार आपला? हा जो A आहे तो इथे मल्टिप्लिकेशनला आहे, तो खाली जाऊन डिवाइड होणार. सो V minus U upon A. Okay. So this is till here we have reached. Now आपण जिथे T टाकलेला आहे इथे, तिथे आपण या T ची पूर्ण इक्वेशन टाकू शकतो. राईट? मग आपण सुरुवात करूया. इथपर्यंत लिहून झालं असेल सगळ्यांचं तर मला बोर्ड रफ करावा लागेल कारण मला जागा नाहीये. डन टिल हियर? चालय का? एव्हरीवन? ओके, लिहा.
आता फक्त तुम्हाला हा टी आहे ना, तो फर्स्ट ही जी इक्वेशन आहे तुमची हिच्यामध्ये टाकायचं आहे. झालं की आता माईक ऑन करून सांगा प्लीज. मनीष माईक ऑन कर तुझं झाल्यावर. टीचर डन. ओके चला. डन. ओके. तर आपण काय पाहिलं, टी इज इक्वल टू व्ही मायनस यू अपॉन ए हे आपण फाइंड आउट केलं. मग आपण हे त्याला पहिल्या इक्वेशन मध्ये टाकूया परत. पहिली इक्वेशन काय होती आपली, एस इज इक्वल टू हाफ ऑफ यू प्लस व्ही इंटू टी होता. तर टीच्या जागेवर आपण जे फाइंड आउट केलंय व्ही मायनस यू अपॉन ए हे टाकूया. ओके. सो आपला येस होणार एस इज इक्वल टू u plus v, u minus v, right? v minus u. Okay, so we can turn the plus one म्हणून आपण असं लिहिणार v plus u and v minus u. हाफ आणि a मल्टिप्लाय होतील आणि ते खाली येऊन होणार 2a. ओके. सो हा 2a इकडे जाऊन s ला मल्टिप्लाय करेल. सो 2as is equal to v plus u and v minus u. आपला a plus b, a minus b चा फॉर्म्युला लक्षात असेल तुमच्या. a plus b, a minus b is a square minus b square, right? म्हणून v square minus u square. Therefore, v square is equal to u square plus 2as. Hence proved. आपली इक्वेशन प्रूव्ह झाली. लिहिण्या अगोदर मला सांगा सगळ्यांना समजलं का? Everyone is being understood? Yes? ओके. चला लिहून घ्या पटकन. आणि लिहून झाल्यावर पण पटकन चॅटबॉक्स मध्ये सांगा. आपण नेक्स्ट तुमचं युनिफॉर्म सर्क्युलर मोशन स्टार्ट करतोय. मॅथ्सचं जे आपण ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर शिकतो, ए प्लस बी ए मायनस बी, त्याचा इथे उपयोग केला गेला. ओके. झालं. डन. ओके. चला. सो आपलं इक्वेशन थर्ड पण कम्प्लीट झालेलं आहे. वी विल लर्न अबाउट युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. एक समान वर्तुळाकार गती. मला सांगा युनिफॉर्म सर्क्युलर मोशन कुठे पाहायला मिळतं? कुठली गोष्ट असते जी सर्क्युलरली एका एकसमान गतीने फिरत राहते? फॅन. अजून गाडीचं चाक, राईट? क्लॉक. रिव्होल्यूशन ऑफ अर्थ अराउंड सन. ओके. ओके चला बघूया. Observe the tip of the second hand of a clock. What you can say about its velocity and speed. जर आपण घड्याळाच्या सेकंड काट्याच्या टोकाचं निरीक्षण केलं तर त्याची चाली आणि वेगाविषयी काय सांगता येईल पहा. The speed of the tip of a clock is constant. घड्याळाच्या काट्याच्या टोकाची चाल ही स्थिर असते. But the direction of its displacement and therefore its velocity is constantly changing. परंतु त्याच्या विस्थापनाची जी दिशा आहे ती बदलत असते, त्यामुळे त्या काट्याचा वेग देखील सतत बदलत असतो. As the tip is moving along a circular path, its motion is called uniform circular motion. आणि ही जी टीप आहे, हे जे काट्याचं टोक आहे ते सरळ वर्तुळाकार मार्गाने फिरत असतं आणि म्हणून या गतीला एक समान वर्तुळाकार गती, युनिफॉर्मली सर्क्युलर मोशन असं म्हणायचं आहे. ओके.
गॉट गॉटिलिया. ओके. Now try out and think about it. Draw a rectangular path as shown in 1.10. आकृतीत दाखवल्याप्रमाणे एक चौरस आकृती मार्ग काढायचा आहे. Place the tip of your pencil on the middle of any side of the square path and trace the path. कोणत्याही एका बाजूवर एका पॉइंटवर पेन्सिल ठेवायची आणि एक फेरी पूर्ण करायची. Note how many times you have to change the direction while tracing the complete path. आणि एक फेरी पूर्ण करताना तुम्हाला किती वेळा दिशा बदलावी लागली ते लिहायचं आहे. इथे ऑलरेडी एरोवरून दिसत आहे की तुम्हाला किती वेळा डायरेक्शन चेंज करावं लागलं. ओके. Now repeat this section for a pentagonal, hexagonal, octagonal path and note the number of times you have changed the direction. आणि तेच आता एका पंचकोनी, षटकोनी आणि अष्टकोनी मार्गावर पण तुम्ही हेच करायचं आहे आणि किती वेळा तुम्हाला दिशा बदलावी लागली ते नोट डाऊन करायचं आहे. If you increase the number of sides of polygon and make it infinite, how many times will you have to change the direction? What will be the shape of the path? This shows that as we increase the number of sides, we have to keep changing direction more and more times. And when we increase the number of sides to infinity, the polygon becomes circle. मग यावरून आपल्याला काय कळलं? स्क्वेअर मध्ये कमी वेळा मार्ग बदलावा लागला, तोच पॉलिगॉन मध्ये थोडा अजून जास्त वेळा मार्ग बदलावा लागला. तेच जेव्हा आपण हेक्झॅगॉन मध्ये गेलो अजून जास्त वेळा मार्ग बदलावा लागला. म्हणजेच जेव्हा आपण बाजू वाढवतो, जेव्हा आपण बाजूंची संख्या वाढवतो तेव्हा त्याच्या दिशा सतत आपल्याला बदलाव्या लागतात आणि ते खूप जास्त जास्त प्रमाणात बदलाव्या लागतात. आणि जेव्हा पॉलिगॉनला आपण इन्फिनिटी लाईन्स वाढवतो, इन्फिनिटी बाजू वाढवतो तेव्हा त्या पॉलिगॉनचा सर्कल तयार होतो, वर्तुळ तयार होतो. ओके. When an object is moving with a constant speed along a circular path, the change in velocity is only due to change in direction. जेव्हा वस्तू स्थिर चालीत वर्तुळाकार मार्गाने गतिमान होत असते तेव्हा वेगामध्ये होणारा बदल फक्त गतीची दिशा बदलल्याने होतो. ओके. वेगामध्ये जो बदल होतो तो फक्त आणि फक्त गतीची जी दिशा आहे, डायरेक्शन आहे ती बदलल्यानेच होत असतो. Hence it is accelerated motion. म्हणून तो त्वरणित वेग असतो. When an object moves with constant speed along a circular path, the motion is called uniform circular motion. जेव्हा एखादी वस्तू सरळ एकसमान चालीसह वर्तुळाकार मार्गाने जात असते तेव्हा तिला एकसमान वर्तुळाकार गती असं म्हणतात. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असं म्हणतात. एक्झाम्पल, द मोशन ऑफ अ स्टोन in a sling or that of any point on a bicycle wheel when they are in uniform motion. एकसमान चालीने फिरणारी गोफण, त्या गोफणीत असणारा दगड, ओके, त्याची गती आणि सायकलीच्या चाकावरील कुठल्याही एका पॉइंटची गती, कुठल्याही एका पॉइंटचं मोशन. ओके. So if an object moving along a circular path of radius small r takes time small t to come back to its starting position, its speed can be determined using the formula given below. Speed is equal to circumference upon time. So V is equal to 2 pi r upon time where r is radius of a circle. म्हणजेच वर्तुळाकार गतीमध्ये गतिमान असलेली वस्तू स्मॉल टी या कालावधीत आपल्या मूळ स्थानी परत येत असेल तर वस्तूची चाल आपण चाल बरोबर परिघ भागिले काळ या सूत्राने काढू शकतो आणि इथे आर ही वर्तुळाची त्रिज्या असेल. अंडरस्टूड? सर्क्युलर मोशन बद्दल समजला? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन एव्हरीवन? डिटरमाइनिंग द डायरेक्शन ऑफ वेलॉसिटी इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता या एकसमान वर्तुळाकार गतीमध्ये वेगाची दिशा कशी काढायची ते पाहूया आपण. Take a circular disc and put a 5 rupee coin at a point along its edge. एक गोल फिरणारी अशी एक चकती घ्यायची आणि तिच्या कडेला 5 रुपयाचं एक नाणं ठेवायचं, कॉइन ठेवायचं.
Make it move around its axis by putting a pin through it. When the disc is moved at higher speed, the coin will be thrown off as shown in figure 1.11. Note the direction in which it is thrown off. Repeat the action facing the coin at different points along the edge of circle and observe the direction in which the coin is thrown off. आता आता काय करायचं आहे बघा. चकती गोल गोल फिरवायची आणि ते कॉइनची दिशा बदलायची. प्रत्येक डायरेक्शनला कॉइन ठेवायचं आणि साहजिकच आहे ती जोरात फिरल्यावर ते कॉइन फेकलं जाईल. राईट? येस ऑर नो? इट विल थ्रोन आउट. राईट? सर्क्युलर डिस्क खूप जोरात फिरवली तर तो कॉइन बाहेर फेकला जाईल. मग तो प्रत्येक वेगवेगळ्या डायरेक्शनवर ठेवून कुठे फेकला जातो? किती अंतरावर फेकला जातो? कोणत्या दिशेने फेकला जातो बेसिकली ते फाइंड आउट करायचं आहे. द कॉइन विल बी थ्रोन ऑफ इन द डायरेक्शन ऑफ द टँजंट विच इज परपेंडिक्युलर टू द रेडियस ऑफ द डिस्क. तो कोणत्याही दिशेला जाणार नाही. तो वेगवेगळ्या दिशेला जाईल पण तो कशामध्ये जाईल? एका टँजंट मध्ये. टँजंट स्पर्शिका. नाणे वर्तुळाकार चकतीच्या त्रिज्येला लंब असणाऱ्या स्पर्शिकेच्या दिशेने जाईल. Thus, the direction in which it gets thrown off depends on its position at the moment of getting thrown off. It means that as the coin moves along a circular path, the direction of its motion is changing at every point. म्हणजेच नाणे फेकले जाण्याच्या क्षणी त्या स्थितीत असलेला ज्या स्थितीत असेल त्यानुसार ते विशिष्ट दिशेला फेकले जाईल. म्हणजे नाणे वर्तुळाकार दिशेने फिरत असताना गतीची दिशा प्रत्येक बिंदूपाशी बदलत असते. Okay, so here are some solved example for you. An athlete is running on a circular track. He runs a distance of 400 meters in 25 seconds before running to his original position. What is his average speed and velocity? ओके. एक खेळाडू वर्तुळाकार मार्गावरून धावत असताना 25 सेकंदामध्ये तो 400 मीटर अंतर धावतो आणि पुन्हा सुरुवातीच्या ठिकाणी परत येतो. मग त्याची सरासरी चाल आणि सरासरी वेग, ओके, ॲव्हरेज स्पीड आणि ॲव्हरेज व्हेलॉसिटी आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे. सो ॲव्हरेज स्पीड इज इक्वल टू टोटल डिस्टन्स कव्हर्ड अपॉन टोटल टाइम टेकन आणि ॲव्हरेज व्हेलॉसिटी इज इक्वल टू टोटल डिस्प्लेसमेंट अपॉन टोटल टाइम टेकन. तर आपल्याला डिस्टन्स स्पीड काढण्यासाठी पार केलेलं एकूण अंतर दिलेलं आहे. किती आहे? 400 मीटर. त्याला 25 सेकंडने डिवाइड करा आणि जो काही तुमची वेलॉसिटी आहे, ओके, वेलॉसिटी फाइंड आउट करण्यासाठी तुम्हाला काय सांगितलं? एकूण डिस्प्लेसमेंट किती झाली? 0 झाली. तो त्या पोझिशनला परत आलाय ना, त्यामुळे डिस्प्लेसमेंट इज 0. सो 0 अपॉन 25 इज इक्वल टू 0 मीटर पर सेकंड. ओके, गॉट इट? 400 डिवायडेड बाय 25 करा. 400 डिवायडेड बाय 25. यामध्ये तुम्ही काय काढत आहात? सरासरी चाल काढत आहात. येस, ॲव्हरेज स्पीड इज 60. बाकीचे पण एक्झाम्पल्स दिलेले आहेत सॉल्व्ह करून. यू कॅन स्टडी देम ॲट युअर होम. ओके. नाव न्यूटन्स लॉ ऑफ मोशन. न्यूटनचे गतिविषयक नियम जे पुढे गेल्यावर आयुष्यभर लक्षात ठेवावे लागणार आहेत जर तुम्ही खूप शिकणार असाल तर. ओके, पहा. न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. व्हॉट कुड बी द रिझन फॉर द फॉलोइंग? A static object does not move without the application of force. स्थिर अवस्थेत असलेली वस्तू बल लावल्याशिवाय जागची हलत नाही. का होत असेल असं? सांगा. अरे एक्झाम दिली ना तुम्ही, सांगा. बॅलन्स आणि अनबॅलन्स फोर्सेस शिकलोय ना आपण. येस ऑर नो? एखादी वस्तू जर स्थिर अवस्थेत असेल तर तिला फोर्स लावल्याशिवाय ती हलत नाही. तिला फोर्स लावावा लागतो तेव्हाच ती एक टेबल उभा ठेवलाय मी तुमच्या समोर आणि मी तुम्हाला सांगितलं की याला फोर्स न लावता हलवा. हलवू शकाल का? का नाही? का नाही?
सांगा. इनर्शिया शिकलेलो आठवतं तुम्हाला? इनर्शिया, इनर्शिया जडत्व आठवतं सगळ्यांना? 8th स्टँडर्डला मी तुम्हाला शिकवलंय. आपण बॅलन्स आणि अनबॅलन्स फोर्सेस शिकलेलो. तुम्ही सगळ्यांनी खूप छान एक्झाम्पल्स दिले होते. आठवतंय का सगळ्यांना? पहा चला. The force which is sufficient to lift a book from a table is not sufficient to lift the table. टेबलावर ठेवलेले पुस्तक उचलण्यासाठी जेवढं बल पुरेसं आहे तेवढ्याच बलाने आपण टेबल उचलू शकतो का? नो. Fruits on a tree fall down when its branches are shaken. फांदी हलवल्यानंतर झाडावरचं फळ खाली पडतं. येस. ओके. An electric fan keeps on rotating for some time even after it is switched off. विजेवर फिरणारा पंखा आपण बटन बंद केलं तरी खूप वेळ फिरत असलेला आपल्याला दिसतो. येस. ओके. आता सगळ्यांचं रिझन बघूया आपण. If we look for reason for the above, we realize that objects have some inertia. जर आपण प्रत्येक वरील ज्या घटना पाहिल्या त्या सगळ्यांच्या मागचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला हे दिसेल की वस्तूमध्ये जडत्व असतं, इनर्शिया असतो. We have learned that inertia is related to the mass of object आणि आपण शिकलेलो आहोत की वस्तूचं जडत्व हे तिच्या वस्तुमानाशी रिलेटेड आहे. Newton's first law of motion describes this very property and is therefore also called the law of inertia. प्रॉपर्टी नाही, प्रॉपरली असायला पाहिजे इथे. मग न्यूटनचा गतीविषयीचा जो पहिला नियम आहे त्यामध्ये या गुणधर्माचं खूप छान वर्णन केलेलं आहे म्हणून त्याला लॉ ऑफ इनर्शिया म्हणजे जडत्वाचा नियम असं म्हटलं जातं. सो व्हॉट इज दॅट फर्स्ट लॉ ऑफ मोशन? सी. Fill a glass with sand. Keep a piece of cardboard on it. Keep a 5 rupee coin on the cardboard. Now strike the cardboard hard using your fingers. Observe what happens. एका ग्लासमध्ये वाळू भरायची आहे आणि त्या ग्लासवर एक पुठ्ठा ठेवायचा आहे. पुठ्ठ्यावर एक 5 रुपयाचं नाणं ठेवायचं. आता पुठ्ठ्याला बोटाने जोरात टिचकी मारायची आहे. काय होईल? काय होईल? Yes, coin will fall in a glass. बॅलन्स अँड अनबॅलन्स फोर्स. आता संतुलित बल आणि असंतुलित बल ऑलरेडी आपण शिकलेलो आहोत. स्टील आय एम आता 9th ला कदाचित तुम्हाला थोडं हायर लेवलला असेल. तो लेट्स लर्न. You must have played tug of war. So long as forces applied by both the sides are equal, that is balance, the center of rope is static in spite of the applied forces. On other hand, when the applied forces become unequal, that is unbalanced, a net force get applied in the direction of the greater force and the center of the rope shifts in that direction. बघा, रस्सी खेच. रस्सी खेच तर आपण खेळलेलो आहोतच. जोपर्यंत दोन्ही बाजूचं बल सारखं असतं तोपर्यंत रस्सीचा जो मधला पार्ट आहे तो स्थिर असतो. म्हणजे तिथे बॅलन्स फोर्सेस ऍक्ट करत असतात. पण ज्यावेळी एका बाजूने लावलेलं बल वाढतं, फोर्स एका बाजूचा वाढतो, त्यामुळे तिथे अनबॅलन्स फोर्सेस तयार होतात. राईट? ओके. An object continues to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. काय सांगतो लॉ? An object continues to remain at a rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्य करत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेत असणाऱ्या एकसमान गतीमध्ये कोणताही बदल होत नाही. ओके. When an object is at rest or in uniform motion along a straight line, it does not mean that no force is acting on it. जर एखादी वस्तू विराम अवस्थेत असेल किंवा सरळ एकसमान गतीत असेल
तर असं नाही की तिच्यावर कोणतंच बल कार्य करत नाही. Actually, there are number of forces acting on it, but they cancel one another so that the net force is zero. खरं तर त्या वस्तूवर वेगवेगळे बाह्य बले ऍक्ट करत असतात, कार्य करत असतात, परंतु एकमेकांना ते काय करतात, दे कॅन्सल वन अनादर, निष्प्रभ करतात आणि त्यामुळे काय होतं, द फायनल फोर्स झिरो होतो. Newton's first law explains the phenomenon of inertia, that is the inability of an object to change its state of motion on its own. म्हणून न्यूटनचा हा पहिला नियम जडत्वाबद्दल सांगतो, म्हणजेच वस्तूच्या गतिविषयक अवस्था स्वतःहून न बदलण्याचे स्पष्टीकरण देतो. It also explains the unbalanced forces which cause a change in the state of an object at rest or in uniform motion. All instances of inertia are example of Newton's first law of motion. आणि त्याचबरोबर हा काय करतो, वस्तू जेव्हा विराम अवस्थेत असते किंवा एका सरळ रेषीय गतीत असते तेव्हा त्यामध्ये बदल घडवून आणणाऱ्या किंवा बदलाला प्रवृत्त करणाऱ्या जे काही अनबॅलन्स फोर्सेस आहेत, असंतुलित बल आहेत, त्यांचं स्पष्टीकरण देतो. आणि इनर्शियाची, जडत्वाची जी काही उदाहरणे आहेत ती सगळे या न्यूटनच्या फर्स्ट लॉ ला फॉलो करत असतात, न्यूटनच्या या फर्स्ट नियमाला अनुसरूनच जात असतात. अंडरस्टूड? First law of motion, Newton's first law of motion is being understood. Everyone? Now second. आता तुम्हाला लेसन झालेलाच आहे. कोणी सांगू शकतं का मला? What is Newton's second law of motion? Yes, can anyone? Those who have given the exams. Newton's second law of motion. The effect of one object striking another object depends both on mass of the former object and its velocity. एखाद्या वस्तूने दुसऱ्या वस्तूवर केलेल्या आघाताचा परिणाम त्या वस्तूचे वस्तुमान आणि तिचा वेग या दोन्हीवर अवलंबून असतो. This means that the effect of the force depends on property related to both mass and velocity of striking object. This property was termed momentum by Newton. म्हणजेच बलाचा परिणाम घडवून आणण्यासाठी वस्तूचे वस्तुमान आणि वेग यांना एकत्र जोडणारा एक गुणधर्म कार्य करत असतो आणि त्या गुणधर्माला न्यूटनने मोमेंटम म्हणजे संवेग असे नाव दिले. मोमेंटम हॅज मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन. या संवेगाला परिमाण आणि दिशा दोन्ही असतात. इट्स डायरेक्शन इज सेम ॲज दॅट ऑफ वेलॉसिटी. आणि वेगाच्या दिशेने त्याची दिशा कार्यरत होत असते. In SI system, the unit of momentum is kilogram meter per second, while in CGS system it is gram centimeter per second. संवेगाचा एकक SI पद्धतीमध्ये किलोग्राम मीटर पर सेकंद आहे आणि CGS मध्ये ग्रॅम सेंटीमीटर पर सेकंद आहे. If an unbalanced force applied on an object causes a change in the velocity of object, then it also causes a change in its momentum. The force necessary to cause a change in the momentum of an object depends upon the rate of change of momentum. जर वस्तूवर लावले गेलेले असंतुलित बल, अनबॅलन्स फोर्स, तिच्या वेगामध्ये, वेलॉसिटी मध्ये बदल घडवून आणत असेल तर तेच बल, तोच फोर्स त्याच्या मोमेंटम मध्ये, वस्तूच्या संवेगामध्ये देखील बदल घडवून आणत असतो. ओके. आणि वस्तूच्या मोमेंटम मध्ये, संवेगामध्ये बदल घडवून आणणाऱ्या आवश्यक बलावर संवेग बदलाचा दर अवलंबून असतो. मोमेंटम बदलण्याचा दर अवलंबून असतो. ओके, गॉट इट? गॉट टिल हिअर? मोमेंटम म्हणजे काय समजलंय, संवेग म्हणजे काय समजलंय सगळ्यांना? ओके, a mathematical explanation is there. मोमेंटम P, संवेग P, कॅपिटल P या अक्षराने दर्शवतात.
Momentum is the product of mass and velocity of an object. It is P is equal to mv. Momentum is a vector quantity. वस्तूचा वेग आणि वस्तुमान यांचा गुणाकार म्हणजे मोमेंटम. ओके, वेग v, velocity, and वस्तुमान mass m is equal to mv. The rate of change of momentum is proportional to the applied force and the change of momentum occurs in the direction of force. संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो. ओके, इट इज proportional, directly proportional, and संवेगाचे परिवर्तन बलाच्या दिशेने होत असते. Suppose an object of a mass m has an initial velocity u. When a force F is applied in the direction of its velocity for time t, its velocity becomes v. असं समजा की m वस्तुमान असणारी एक वस्तू सुरुवातीला u या वेगाने जाते, म्हणजे तिचे इनिशियल वेलॉसिटी स्मॉल u इतकी आहे. तिच्या गतीच्या दिशेने कॅपिटल F इतकं बल जर लावलं तर स्मॉल t इतक्या वेळेनंतर तिची वेलॉसिटी v एवढी होते. तर the initial momentum of the object is mu. ओके, सुरुवातीचा संवेग किती आहे mu इतका. Its final momentum after t is mv. t या कालावधीनंतर तिचा संवेग होतोय mv इतका. सो रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम, संवेग परिवर्तनाचा दर आपण कसा काढणार, चेंज इन मोमेंटम अपॉन टाइम. मग चेंज इन मोमेंटम mv मायनस mu अपॉन t. सो m बाहेर घेतला आपण, v मायनस u अपॉन t. So v minus u upon t is a, we already know. Acceleration is equal to v minus u upon t. So rate of change of momentum will become ma. संवेग परिवर्तनाचा दर बरोबर ma. According to Newton's second law of motion, the rate of change of momentum is proportional to the applied force. न्यूटनच्या गतिविषयकच्या दुसऱ्या नियमानुसार संवेग परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बलाशी डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजे समानुपाती असतो. तो अल्फा या साइनने दाखवला जातो. ma is directly proportional to f. So f is equal to kma. k कशासाठी घेतलाय, कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी and its value is 1. ओके, k हा स्थिरांक आहे आणि त्याचं मूल्य 1 आहे, त्यामुळे तो आपण घेऊ शकतो, कारण 1 ने आपण कोणालाही मल्टिप्लाय केलं तरी त्याचा आन्सर तीच संख्या येते. राईट? येस. सायन्स मध्ये अशा जे मॅथमॅटिकल एक्सप्रेशन्स असतात त्यामध्ये तुम्हाला खूप वेळा कॉन्स्टंट घ्यावा लागेल, पण हा कॉन्स्टंट काहीच मॅटर करत नाही, कारण तो तुमच्या पूर्ण मॅथमॅटिकल एक्सप्रेशनला काही इजा पोचवू शकत नाही, कारण तो मल्टिप्लिकेशन फॉर्म मध्ये येतो आणि त्याची व्हॅल्यू 1 असते. आणि वी ऑल नो दॅट कोणत्याही अंकाला जर आपण 1 ने गुणलं, 1 ने मल्टिप्लाय केलं तर उत्तर तीच संख्या येते. ओके, समजलं इथपर्यंत? कॅन वी हॅव 5 to 6 minutes मोर, कारण आता फक्त थर्ड लॉ राहिला आपला. येस, 5-6 मिनिटं एकत्र झालं, एक्स्ट्रा झाले तर चालतील का? झाले तर आय एम टेलिंग. ओके ओके, चला. Consider two objects having different masses which are initially at rest. The initial moment of both is 0. आपण सुरुवातीला विरामावस्थेत असणाऱ्या दोन वेगवेगळ्या वस्तुमानांच्या वस्तूंचा विचार केला तर दोन्हींचा सुरुवातीचा जो संवेग आहे, मोमेंटम आहे, तो 0 असेल, 0 असेल. सपोज अ फोर्स F acts on time t on both objects. जर फोर्स F हा t या कालावधीसाठी या दोन्ही वस्तूवर आपण लावला, the lighter object start moving faster than the heavier object. साहजिकच आहे, जी हलकी वस्तू आहे ती जड वस्तूपेक्षा लवकर हलायला सुरुवात होईल. However, from the above formula we know that the rate of change of momentum, that is capital F, in both objects is same and the total change in their momentum will also same, that is ft. Thus, if the same force is applied on direct or different object, the change in momentum is same. पण आपण जे काही सोल्युशन काढलंय, जो फॉर्म्युला आपण फाइंड आउट केलाय, त्याच्यानुसार आपण काय लक्षात घेऊ शकतो की दोन्ही वस्तूंमध्ये होणाऱ्या संवेगातील परिवर्तनाचा दर
ओके. रेट ऑफ मोमेंटम हा सारखाच आहे म्हणजे कॅपिटल एफ असेल, त्यामुळे त्यांच्यामध्ये होणारा बदल एफ टी देखील सारखाच असेल. म्हणून आपण हे लक्षात घेऊ शकतो की वेगवेगळ्या वस्तूवर समान कालावधीत जे बल प्रयुक्त केले ते केल्यावर त्यांच्या संवेगातील बदल, चेंज इन मोमेंटम इज ऑल्सो द सेम, त्यांच्या संवेगातील बदल सुद्धा सारखाच असतो. ओके. तुम्हाला हे माहितीच आहे की फोर्सचा एसआय युनिट न्यूटन आहे. ओके. आणि सीजीएस सिस्टीम मध्ये त्याला डाइन हे युनिट वापरतो आपण. ऑलरेडी वी हॅव लर्न दिस. नाउ वी विल लर्न अबाउट न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. We have learned about force and its effect on an object through Newton's first and second law of motion. आपण पहिल्या आणि दुसऱ्या नियमात काय शिकलो की बलाचे परिणाम हे वस्तूवर कशा प्रकारे होतात ते शिकलो. However, in nature, force cannot act alone. पण निसर्गात बल एकांगी असू शकत नाही. फक्त एकटं ऍक्ट करू शकत नाही. Force is a reciprocal action between two objects. ओके. बल ही दोन वस्तूंमधील अन्योन्य क्रिया आहे. Force are always applied in pairs. बले नेहमी जोडीनेच कार्य करत असतात. When one object applies a force on another object, the latter object also simultaneously applies a force on the former object. जेव्हा एका वस्तूवर एक वस्तू दुसऱ्या वस्तूवर बल लावत असते त्याच वेळी दुसरी वस्तू ही पहिल्या वस्तूवर स्वतःचा बल लावत असते. This idea, the forces between two objects are always equal and opposite. म्हणून दोन वस्तूंमधील बले ही नेहमी समान आणि विरुद्ध असतात. इक्वल तर असतात पण अपोजिट डायरेक्शनला ऍक्ट करत असतात. ओके. दिस आयडिया इज एक्सप्रेस इन न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. The force applied by first object is called action force, while the force applied by second object is on the first is called reaction force. मग न्यूटनने आपल्या तिसऱ्या गतीच्या नियमात हेच सांगितलं की पहिली वस्तू दुसऱ्या वस्तूवर जो काही बल लावते त्याला ऍक्शन फोर्स, म्हणजेच आपण त्याला मराठीमध्ये काय म्हणू शकतो. ओके. ऍक्शन क्रियाबल. अँड दुसरी वस्तू पुन्हा पहिल्या वस्तूवर जो फोर्स लावते त्याला आपण रिॲक्शन म्हणजे प्रक्रिया देणे. ओके. प्रक्रिया बल असं म्हणतात. सॉरी, प्रतिक्रिया देणे. प्रतिक्रिया बल असं म्हणतात. एव्हरी ऍक्शन फोर्स हॅज अन इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन फोर्स विच ऍक्ट सायमल्टेनियसली. म्हणजेच प्रत्येक क्रियाबलास समान परिमाणाचे त्याच वेळी प्रयुक्त होणारे प्रतिक्रिया बल अस्तित्वात असते, असा न्यूटनच्या तिसऱ्या नियमाचा अर्थ होतो. ओके. So, what points you should consider? Action and reaction are terms that express force. क्रिया आणि प्रतिक्रिया या बल स्पष्ट करणाऱ्या गोष्टी आहेत. These forces acts in pairs. One force cannot exist by itself. बले नेहमी जोडीनेच प्रयुक्त होतात. बल स्वतंत्र पद्धतीने कधीही अस्तित्वात नसते. Action and reaction forces act simultaneously. क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल एकाच वेळी कार्य करत असतात. Action and reaction forces act on different objects. They do not act on the same object and hence cannot cancel each other's effect. क्रिया आणि प्रतिक्रिया बले वेगवेगळ्या वस्तूवर एकत्रितपणे ऍक्ट होतात आणि एकाच वस्तूवरती त्यामुळे बले एकमेकांचा परिणाम नष्ट करू शकत नाही. ओके. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. आता संवेग अक्षयतेचा सिद्धांत. लास्ट वन इज दिस. Suppose an object A has mass m1 and its initial velocity is u1, and object B has mass m2 and initial velocity is u2. समजा A या वस्तुमानाची वस्तू आहे आणि तिचा सुरुवातीचा वेग u1 आहे आणि B या वस्तुमानाची वस्तू आहे, सॉरी B हे एक ऑब्जेक्ट आहे, त्याचं वस्तुमान m2 आहे आणि तिचा सुरुवातीचा वेग आहे u2. A m1 u1, B m2 u2. Okay. According to the formula for momentum, the initial moment of A is m1 u1 and that of B is m2 u2. मग संवेगाच्या सूत्रानुसार काय होईल? A चा सुरुवातीचा मोमेंटम संवेग हा m1 u1 असेल तर B चा असेल m2 u2. Suppose these two objects collide.
असं समजा की या एकमेकांवर या दोन गोष्टी आदळल्या. लेट द फोर्स ऑन ए ड्यू टू बी F1. This force will cause acceleration in A and its velocity will become v1. मग असं समजूया की A या वस्तूवर B मुळे F1 हे बल लागलं, त्यामुळे A ही वस्तू ऍक्सलरेट होईल, त्वरणित होईल आणि तिचा वेग u1 पासून v1 होईल. According to Newton's third law of motion, A also exert an equal force on B, but in opposite direction. आपण काय पाहिलं, दोन्ही वस्तू एकमेकांवर फोर्स लावतात, बल लावतात. मग न्यूटनच्या या तिसऱ्या नियमानुसार ए देखील बी वर तेवढंच बल लावेल, पण ते अपोजिट डायरेक्शननी लावलेलं असेल. दिस विल कॉज अ चेंज इन द मोमेंटम ऑफ बी. त्यामुळे बी चा संवेग देखील बदलेल. इफ इट्स वेलॉसिटी आफ्टर कोलिजन इज v2. आणि असं समजा की तिचा वेग देखील v2 झाला आहे. The momentum of B after collision m2v2. If F2 is the force that acts on object B1, B F2 is equal to minus F1. बघा, B वस्तूच्या आघातानंतरचा संवेग m2v2 जर B वस्तूवर F2 हे बल प्रयुक्त होत असेल तर F2 is equal to minus F1. So we will write this equation. लिहा माझ्यासोबत. What we have find out, F2 is equal to minus F1. Okay. Hence, M2 A2 is equal to minus M1 A1. का हे असं आलं? कारण F is equal to ma. Force is equal to mass into acceleration. Okay. Therefore, M2 is equal to A काय आहे? V2 minus U2 upon T. Therefore, is equal to minus M1 V1 minus U1 upon T. कारण A ह्याला V minus U upon T असतं acceleration, बरोबर? Therefore, M2. This TT will get cancelled. M2 is equals to V2 minus U2 minus M1 V1 minus U1. Therefore, M2 V2, आता हा M2 ब्रॅकेट मध्ये जाऊन त्याला मल्टिप्लाय करणार. मायनस M2 U2 is equal to M1 will also go inside the bracket and multiply both of them. Minus M1 V1. आता इथे मायनस M1 जेव्हा मायनस U1 ला मल्टिप्लाय करणार तेव्हा ते प्लस होणार, म्हणून प्लस M1 U1. Therefore, M2 V2 plus M1 V1 is equal to M1 U1 plus, I'm writing in another ink so that you get understand. इकडे लिहिते is equal to M1 U1 plus M2 U2. Understood this one? समजलंय सगळ्यांना? Yes, you can write it afterwards in your which is given in your textbook. समजलंय का सांगा मला? Okay, so last point, just read it same. So the magnitude of total final momentum, that is equal to magnitude of total initial momentum. आपण काय फाइंड आउट केलं की एकूण अंतिम संवेगाचे परिमाण बरोबर एकूण सुरुवातीच्या संवेगाचे परिमाण. There's no external forces acting on two objects, then their total initial moment is equal to their total final momentum. This statement is true for any number of objects. म्हणून जर दोन वस्तूंवर बाह्य बल कार्य करत नसेल तर त्यांचा सुरुवातीचा संवेग
आणि अंतिम संवेग सारखाच असतो आणि हे विधान किती पण संख्या असल्या वस्तूंच्या 2, 3 कितीही वस्तू असल्या तरी सगळ्यांसाठी सेमच आहे. When no external force acts on two interacting objects, their total momentum remains constant. It does not change. जर दोन वस्तूंची परस्पर क्रिया होत असताना त्यांच्यावर कोणतेही बाह्यबल कार्य करत नसेल तर त्यांचा एकूण संवेग हा स्थिर राहतो. It does not change. This is a corollary of to Newton's third law of motion. The moment is unchanged after gets redistributed between the colliding objects. The momentum of one of the two objects decreases while that of the other increases. Thus, we can also state this corollary as follows. When the objects collide, the total momentum before collision is equal to total momentum after collision. बघा, न्यूटनच्या गतिविषयकाचा तिसऱ्या नियमाचा उपसिद्धांत आहे टक्कर झाल्यानंतरही संवेग स्थिर असतो. टक्कर झालेल्या वस्तूंमध्ये संवेग मोमेंटम पुनर्वितरित होतो. एका वस्तूचा संवेग कमी होतो तर दुसऱ्या वस्तूचा वाढतो. त्यामुळे हा सिद्धांत आपण सांगू शकतो की जर दोन वस्तूंची टक्कर झाली तर त्यांचा अपघातापूर्वीचा मोमेंटम संवेग हा त्यांच्या आघातानंतरच्या एकूण संवेगा इतकाच असतो. In order to understand this principle, let us consider the example of bullet fired from a gun. When a bullet of mass m1 is fired from a gun of mass m2, its velocity becomes v1 and its momentum becomes m1 v1. बघा, जर बंदुकीतून मारलेल्या गोळीचं आपण उदाहरण घेतलं तर m1 वस्तुमानाची गोळी m2 वस्तुमानाच्या बंदुकीतून मारली जाते तेव्हा वेगाने पुढे जात असताना तिचा मोमेंटम संवेग m1 v1 इतका होतो. Before firing the bullet, both the gun and the bullet are at rest. Hence, their total initial momentum is zero. पण गोळी चालवण्यापूर्वी बंदूक आणि गोळी स्थिर अवस्थेत असते त्यामुळे त्यांचा संवेग शून्य असतो. According to above law, the total final momentum also has to be zero. Thus, the forward moving bullet causes the gun to move backward after firing. This backward motion of gun is called its recoil. The velocity of recoil v2 is such that m1 v1 plus m2 v2 is equal to 0 or v2 is equal to minus m1 upon m2 is multiplied by v1. म्हणूनच गोळी उडवल्यानंतर देखील या नियमाप्रमाणे मोमेंटम 0 होतो आणि म्हणून गोळी पुढे जाण्यामुळे बंदुकीच्या मागच्या बंदूक काय करते तुम्ही जर पाहिलं असेल कशात तर जेव्हा गोळी पुढे उडते बंदूक मागच्या दिशेने सरकते. यावेळी काय होते या प्रोसेसला रिकॉइल म्हणतात. ओके, कारण दोन्ही वेळी त्याला मोमेंटम स्टेबल ठेवणं गरजेचं असतं. मग बंदूक प्रतीक्षेप वेगाने v2 सरकते आणि ते आपण लिहू शकतो m1 v1 plus m2 v2 is equal to 0. Otherwise, v2 is equal to minus m1 upon m2 multiplied by v1. And here we have done with your lesson. Is it understood? काही सॉल्व एक्झाम्पल आहेत घरी ट्राय करायचे आहेत सगळ्यांनी. Okay? Okay. So in the next lecture, we will be starting with a new lesson. Till then, bye bye everyone. You can leave now and all the best for the exam. Bye.